तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओ खूप खूप स्वागत आहे। तर आज आम्ही चाललोय सुळकीवर। सुळकीवर म्हणजे आमच्या गावात एक डोंगर आहे, तर त्या डोंगराला आम्ही सुळकी म्हणतो। तर हा आपला एक मिनी ट्रेक असणार आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। दिसते ना, आणि आता ह्या वाटेने वरती चढत चढत आलोय। समोर डोंगर दिसतोय ना, तिकडे आपल्याला जायचंय। आता बघतो आमची 5% ट्रेक पूर्ण झालेली, आम्हाला खूप थाप लागली, खूप दमायला झालंय। तर थोडा 5 मिनिटाचा ब्रेक घेतलाय, थोडंसं पाणी पिऊ, थोडा वेळ एक भाव दिसला, तुमका दाखवतोय, लवकर या। या बघा माव, एवढा मोठा आता बघा, इकडे नाही दाखव, हलवू नको आता। डोंगर केवढा जवळ दिसता तो बघा, पण तो अजून एवढं जवळ इलेलं नाही। आता जवळपास 15 किंवा 25% पार केलं असू। छान गार वारा सुटलाय, त्याच्यामुळे खूप बरं वाटतंय। पहिले ना आमच्या गावात रेंज नव्हती यायची, टॉवर नव्हतं जिओचं। तर 2-3 वर्षापूर्वी जिओचं टॉवर झालंय, नाहीतर ना पहिले घरात नेटवर्क नाही यायचं, पण सुळकीवर चांगलं नेटवर्क यायचं, म्हणून आम्ही सुळकीवर जायचो। आमचं मेन रिझन ते असायचं। तर आता कसं घरातही नेटवर्क आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही एवढं। चला चला, हळू बाबा, मी धडपडू आहे, दिसतंय ना तर। हॅलो, होय ना, जेसीबी आणून वाट करू होता। अरे
अजून काय नाही आज जेव काय चप्पल घसरत चांगले आहेत ढकलू पुढे जात ढकलू तुला वर. तुझा पुढे चल काय काय पाय ठेवतो कळत नाही त्याचा चढूकच जमत नाही हा आता बघा हे सवय काय माका अगो ते काट्या कुठे क्रॉस चला प्रितेश. जा. हात खेचलंस खय पाय देवता खय देव थंय माझ्या हातावर येत नाही. आणि बाबा. हात दे, पाय हातावर खाली ये. पण ठेव. आता थांब ना, पाय नाही ठेवला थांबला गे जरा वर थांबते आडवं डोंगर आहे हो. तर आपला मंदिर आहे दिसत असत तर दाखवता. हा मंदिर आहे आपला. झूम कर झूम. समोर दिसता तो सालवं डोंगर आहे. चला. तर आता अर्ध्यावर येऊन पोचलो तर ही ना शेरडा इली आता की रस्तो सांगतो ह्याच्यासाठी जाव. मारा गिरत नाही ना अरे खरं बंद तर एकदाची ना येऊन पोचलो आम्ही इकडे. आता आम्ही भूक लागली आमका तर मॅगी बनवून खाणार आहोत. तर मॅगीची तयारी करतो तर तोपर्यंत तुमका मी ना गाव दाखवतोय आपला. कॅमेरामॅन कम हिअर. तर खाली जी घरा दिसतात ना ती उगवतची वाडी आहे आणि थोडा इकडे मळ्यातच ना तिकडे आमची घरं आहेत त्या बाजू. तर थोडी आमची घरं आता दिसत नाहीत लपली आहेत पण इकडे सगळी घरा मस्त दिसतात. गावात काहीतरी प्रोग्राम आता त्याचा माईकचा आवाज पण हैसर येता. आणि तिकडे जी डोंगरावर लांब त्या एकच घर दिसता ना तो हा आमचा माळ. म्हणजे जिकडे आम्ही आमच्या दारातले एसटे चुकले की चलत जिकडे जातो मेन रोडला तो वया. आणि त्याच्या थोडा अगोदर असा कळस दिसता एक बारकोसो. तर तो हा आमच्या गंगेश्वराचा मंदिर. आणि हा जो समोर मोठ्या पांढऱ्याच्या धुक्यात आहे थोडा डोंगर दिसत नाहीये एवढा क्लिअर तो सालव्याचा डोंगर आहे. आणि तिकडे ना मध्ये थोडासा लाल रंगा जसा दिसता तिकडे धरणाचं काम चालू आहे. आता वाघाच्या वाडीचं धरण आहे. तर डोंगराच्या एका बाजूने आहे ना इथे आपल्याला कुणकणचं धरण दिसतंय. बरेच जण मला मेसेज वगैरे किंवा कमेंट वगैरे करून सांगतात की इथे कुणकण गावचे. कुणकणांना नक्की व्हिडिओ बघत असलात ना तर कमेंट करा.
थांबलो फ्लाफूड टाक एक तरी. पातळ नको. ओके. मीडियम करूया. दादा इकडे मॅगीसाठी कांदा आणि टोमॅटो कापतात. तो पहिलं आचारी बघले. कोण नाही दिसत तुला. तुका माका मॅगी बनवतानाच दाखवूचा. हा सॉरी नाही. तर आमची मॅगी रेडी आहे. आता आम्ही ती खाऊक घेणार आहोत. ती बघा तुम्ही केवढी तरी मॅगी बनवलेली आहे. माका वाटतं ही उरणार आहे भरपूरशी. चला दे प्लेट दे उडता. बाबा पकड तिका मॅगी खाऊ घेवा. वा मस्त झाली आहे. निघालोय. वरचा जो रस्ता आहे ना भुसभुशीत माती त्याच्यामुळे